हॅलो फ्रेंड्स, आज आपण टाईम अँड वर्क, काळ काम, मराठीमध्ये आपण जसं म्हणतो त्या टॉपिकवर जनरली आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समध्ये, म्हणजे फॉर एक्झाम्पल SSC आहे, IBPS आहे, या एक्झाममध्ये खूप सारे क्वेश्चन्स विचारले जातात आणि खूप सारे मुलांना असा प्रॉब्लेम येतो की अशा टाईपचे प्रॉब्लेम सॉल्व कसे करायचे, कमी वेळात कसे सॉल्व करायचे. भरपूर जण सॉल्व पण करू शकतात, पण ट्रेडिशनल मेथडनं सॉल्व केल्यानंतर त्याला खूप वेळ लागतो आणि त्यामध्ये वेळ गेल्यामुळं आपला ॲप्टिट्यूडचा पार्ट पूर्ण सॉल्व होत नाही, किंवा आपला त्यामध्ये टाईम कन्झ्युम झाल्यानंतर आपला कॉन्फिडन्स कमी होतो आणि आपलं 1-2 मार्काने सिलेक्शन कट ऑफ वगैरे राहतं. तर मी आज एक टाईम अँड वर्कविषयी थोडंफार तुम्हाला सांगणार आहे. तर एक बेसिकली एक आता तुम्ही काय करा पहिल्यांदा, की हा प्रॉब्लेम आहे तो व्हिडिओ पॉज करा आणि हा स्वतः सॉल्व करण्याचा प्रयत्न करा. तुमची कोणतीही मेथड असेल तर त्या मेथडने सॉल्व करा. मी एक मेथड शिकलेला आहे, त्या मेथडनं मी तुम्हाला शिकवणार आहे. त्या मेथडनं शिकल्यानंतर मला बेसिकली स्वतः खूप फायदा झाला आणि त्यामुळे माझा वेळ वाचला. तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही ट्रिक तुम्ही शिकल्यानंतर या टाईपचे प्रॉब्लेम तुम्हाला खूप इझी वाटतील. तर हा एक डेमो प्रॉब्लेम मी घेतलेला आहे. अशा टाईपचे बाकीचे पण प्रॉब्लेम आहेत, पण मोस्टली या टाईपमध्ये ऑलमोस्ट 60-70% प्रॉब्लेम्स टाईम अँड वर्कचे कवर होतात, राईट. आणि थोडे आहेत ट्रिकी क्वेश्चन्स, ते पण मी पॉसिबली नंतर व्हिडिओ तयार करून तुम्हाला, जर हा व्हिडिओ आवडला तर परत सांगेनच. चला तर आपण स्टार्ट करूया. तर क्वेश्चनमध्ये बघा, इथे पहिल्यांदा इथे काय दिलेलं आहे की ए कम्प्लीट्स वर्क इन 30 डेज आणि बी कम्प्लीट्स द सेम वर्क इन 45 डेज, राईट. तर असं आहे की ए एक काम, पूर्ण काम 30 दिवसामध्ये करतो आणि बी तेच काम पूर्ण करायला 45 दिवस एवढा वेळ घेतो. तर पहिला क्वेश्चन आहे की दोघांनी मिळून ते काम किती दिवसात पूर्ण होईल, राईट. तर या पर्टिक्युलर प्रॉब्लेममध्ये किंवा मॅथ्समध्ये इन जनरल तुम्हाला प्रॉब्लेम कुठे अवघड आहे हे जर सांगितलं आणि तुम्हाला कुठे कशामुळे हा प्रॉब्लेम सॉल्व करायला आपल्याला अवघड जातो हे जर तुम्हाला कळलं तर तो प्रॉब्लेम तुम्हाला कधीही अवघड जाणार नाही. तर इथे बेसिकली काय आहे, कशामुळे अवघड जातो बघा, मी सांगतो तुम्हाला. की आता समजा सांगितलं की ए एक 5 दिवसांमध्ये 10 किलोमीटर अंतर चालून पूर्ण करतो, असं जर सांगितलं तुम्हाला युनिफॉर्मली, राईट. तर तुम्ही म्हणू शकता की तो 1 दिवसामध्ये 2 किलोमीटर अंतर पूर्ण करतो. असं तुम्ही कसं काय तुम्ही कन्क्लुजन काढू शकता, कारण डिस्टन्स तुम्ही मेजर करू शकता, त्यामुळे तुम्ही त्याचे युनिट्स डिवाईड करून तुम्ही सांगू शकता, राईट. पण इथे बघा, ए कम्प्लीट्स वर्क इन 30 डेज, तर ए एका दिवसामध्ये किती काम करतो हे तुम्ही सांगू शकत नाही, राईट. कारण की का वर्क आहे त्याला एक असं मेजर करण्याचं काही युनिट नाही. आणि इथे म्हणून मग आपण काय करतो, 1/30 + 1/45 असं ट्रेडिशनल मेथडने सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो. की ती पण मेथड एकदम व्यवस्थित आहे, त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, पण त्या मेथडमध्ये असं होतं की कॅल्क्युलेशन्स खूप जास्त होतात आणि ते कॅल्क्युलेशन झाल्यामुळे हा प्रॉब्लेम नंतर किचकट होतो आणि तो सॉल्व करायला आपल्याला आवड जातो. आणि त्या मेथडनं तुम्ही सॉल्व करत गेला तर पुढे पुढे यामध्ये खूप मोठे कॅल्क्युलेशन्स होतील आणि जेव्हा की तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये हा प्रॉब्लेम अगदी कमी वेळेत सोडवायचा आहे तर त्या मेथडने तुम्हाला खूप वेळ लागेल. तर ही चला आपण आता सुरू करूया, मी तुम्हाला एक नवीन मेथड सांगतो. तर इथे बघा, ए कम्प्लीट्स वर्क इन 30 डेज and B complete the same work in 45 days, right. तर यामध्ये आपण काय करायचं, मी तुम्हाला काय सांगितलं की प्रॉब्लेम कुठे डिफिकल्ट जातो हे कळालं की प्रॉब्लेम सॉल्व करायला तुम्हाला खूप इझी जाईल. तर इथे बघा, ओके, इथे बघा आपण काय करायचं की टोटल क्वांटिटी ऑफ वर्क कन्सिडर करायचं.
म्हणजे ए 30 दिवसामध्ये काम करतो, बी 45 दिवसामध्ये काम करतो, पण किती काम आहे ते आपण या प्रॉब्लेममध्ये कन्सिडर केलं तर हा प्रॉब्लेम खूपच इझी होऊन जातो. तर ते काम कन्सिडर करताना कसे करणार तुम्ही, तर इथे बघा ए 30 दिवसामध्ये काम करतो, बी 45 दिवसामध्ये काम करतो, तर आपण 30 आणि 45 डिवाइड होणारी एखादी संख्या इथे कन्सिडर करायची. तर ती जो संख्या कन्सिडर करणार आहे आपण, ला ॲक्च्युली आपण LCM म्हणतो किंवा लसावी म्हणतो. आता ह्याचा लसावी आपण 90 वगैरे राईट तर असं घेऊ शकतो, किंवा तुम्ही त्याच्या पटीत पण घेऊ शकता, 90 180 घेऊ शकता, 360 घेऊ शकता. इथे आपण मी आता इथे 90 कन्सिडर करणार आहे. तुम्ही जेवढी इथे संख्या मोठी घेणार तेवढं त्याचे कॅल्क्युलेशन्स थोडे डिफिकल्ट होणार, राईट. तर आपण आता इथे 90 कन्सिडर केलं. हे 90 काय आहे, 90 युनिट्स ऑफ टोटल वर्क आपण कन्सिडर केलं, असं काही नसतं, पण आपण आपल्या कन्व्हिनियन्ससाठी इथे 90 युनिट्स कन्सिडर करूया. तर ए 30 डेजमध्ये 90 युनिट्स ऑफ वर्क आहे टोटल, हे कम्प्लीट करतो. तर इथे एची एफिशियन्सी कशी काढू आपण, टोटल वर्क आहे 90 आणि ए 30 दिवस लावतो, तर एका दिवसामध्ये ए किती 3 युनिट्स काम करतो, राईट. हे आता कोणी सॉल्व करू शकेल, लक्षात आलं ना तुम्हाला. सिमिलरली बी 90 युनिट्स ऑफ काम वर्क आहे, नाही टोटल वर्क, तर ते 45 डेजमध्ये कम्प्लीट करतो, तर बीचं एका दिवसाची इफिशियन्सी काय झाली, 2 युनिट्स, राईट. आत्ता हे जे आहे ना, हे बेसिक स्ट्रक्चर आहे. अशा टाईपचा कोणताही प्रॉब्लेम आला की तुम्ही पहिल्यांदा हे तयार करायचं, हे तयार केल्यानंतर हा प्रॉब्लेम हे काही सोडून द्या, हे सगळं ह्या एवढ्या छोट्या पाडवर तुम्ही आरामात इझिली आणि 10 सेकंदाच्या वेळामध्ये सॉल्व्ह करू शकता. चला आपण आता पहिला प्रॉब्लेम बघू. इथे काय म्हटलेलं आहे की टुगेदर दे कॅन कम्प्लीट द सेम वर्क इन हाऊ मेनी डेज. तर एकूण काम किती आहे, 90. आता ते काम काय, दोघं मिळून किती दिवसात काम करतील असं विचारलेलं आहे. दोघांचं मिळून एका दिवसाचं काम किती, एचं एका दिवसाचं काम 3 युनिट, बीचं एका दिवसाचं काम 2 युनिट. तर दोघांचं मिळून एका दिवसाचं काम किती झालं, 3 + 2 = 5 युनिट्स, राईट. तर दोघांचं मिळून एका दिवसाचं काम किती झालं, 5 युनिट्स, आणि टोटल किती आहे, 90 युनिट्स ऑफ वर्क आहे, राईट. टोटल 90 युनिट्स ऑफ वर्क, दोघे मिळून एका दिवसामध्ये 5 युनिट करतात, तर किती दिवस लागतील. हे सिम्पल कॅल्क्युलेशन आहे, हे कोणीही सॉल्व्ह करू शकतं, राईट. बघितलं इतकं, म्हणजे इतकं सिम्पल होतं या ट्रिकने. तर चला आपण सेकंड प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. इथे दिले आहे की ए वर्क फॉर 10 डेज अँड लेफ्ट द जॉब. म्हणजे इथे म्हटलं, इथे त्याने म्हटलं आहे की एने 10 दिवस काम केलं आणि त्यानंतर तो जॉब सोडून गेला. तर एचं एका दिवसाचं काम किती, 3 युनिट. तर एचं 10 दिवसाचं काम किती होणार, 3 × 10 = 30 युनिट्स, राईट. तर राहिलं रिमेनिंग वर्क विल बी डन बाय बी इन हाऊ मेनी डेज. तर रिमेनिंग वर्क किती, जर एने 10 दिवस काम केलं, 3 × 10 = 30 युनिट्स झाले, 90 - 30 रिमेनिंग वर्क किती झाले, 60 युनिट्स. समजलं ना, तर 60 युनिट्स हे रिमेनिंग वर्क आहे, हे रिमेनिंग वर्क, राईट. 90 - 8 = 10 दिवसाचं काम, 10 × 3 = 30, राईट. 60 युनिट्स हे कोण कम्प्लीट करणार आहे, बी. आणि बीचं एका दिवसाचं काम किती आहे, 2 युनिट. बी एका दिवसामध्ये 2 युनिट काम करतो, तर टोटल आता राहिलेलं वर्क आहे 60 युनिट्स. तर ते कम्प्लीट करायला त्याला किती, 30 डेज लागणार. राईट, आपला दुसरा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाला. हाच जर प्रॉब्लेम तुम्ही ट्रेडिशनल मेथडनं सॉल्व्ह करायला तर तो किचकट होणार, थोडा वेळ लागणार. एवढं म्हणजे या मेथडपेक्षा तुम्हाला खूप वेळ लागेल, आणि त्यामुळे ही मेथड तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी वापरणं जास्त सोयीस्कर आहे. आता तिसरा प्रॉब्लेम आहे, ए अँड बी वर्क अल्टरनेटिव्हली देन हाऊ मेनी डेज. इथे आता मी शॉर्टकटमध्ये प्रॉब्लेम लिहिलेला आहे, कारण बोर्डवर जागा थोडी अपुरी पडते. इथे काय म्हटलं आहे, ए अँड बी वर्क अल्टरनेटिव्हली. अल्टरनेटिव्हली म्हणजे काय, एने पहिल्या दिवशी काम केलं, दुसऱ्या दिवशी बीने काम केलं, परत तिसऱ्या दिवशी एने काम केलं, असं. तर ते काम किती दिवसात पूर्ण होईल, आता बघा. पहिल्या दिवशी एने काम केलं, पहिल्या दिवशी एने काम केलं, दुसऱ्या दिवशी बीने काम केलं, ओके. तर किती युनिट काम झालं, पहिल्या दिवशी एने 3 युनिट काम केलं, याने 2 युनिट काम केलं, एकूण टोटल युनिट 5 युनिट. हे किती दिवसामध्ये केलं, 2 दिवसामध्ये, राईट. 5 युनिट करायला 2 दिवस लागले. एकूण काम किती आपलं, 90.
तर इकडे पण 18 ने मल्टिप्लाय करायचं, 36 डेज, 36 डेज, राईट? लक्षात आलं तुम्हाला? आता हा पण प्रॉब्लेम सॉल्व झाला. आता चौथा प्रॉब्लेम बघू आपण. ए अँड बी वर्क फॉर 8 डेज, देन ए लेफ्ट, रिमेनिंग वर्क विल बी कम्प्लीटेड बाय बी इन हाऊ मेनी डेज. आता इथे बघा, ए अँड बी वर्क फॉर 8 डेज, एक एचं एका दिवस, एच आणि बीचं एका दिवसाचं मिळून काम इथे आपण काढलेलं आहे 5 युनिट्स. ओके, इथे 3 युनिट्स प्लस 2 युनिट्स 5 युनिट्स, आणि ए आणि बीने मिळून किती दिवस, 8 दिवस काम केलं, म्हणजे किती काम झालं, 5 मल्टिप्लाइड बाय 8, 40 युनिट्स ऑफ काम झालेलं आहे. म्हणजे रिमेनिंग वर्क किती येते, 90 मायनस 40 बरोबर 50, राईट? हे रिमेनिंग वर्क आहे. तर ते कम्प्लीट कोण करणार आहे, बी. बीचं एका दिवसाचं काम किंवा एका दिवशीचं काम म्हणजे इफिशियन्सी आपण म्हणू शकतो त्याला, 2 युनिट आहे, 2 युनिट. तर आता सिम्पल आहे, हे किती, 25 डेज. तर हा प्रॉब्लेम असा या मेथडने तुम्ही सॉल्व करू शकता, त्यामुळे हा प्रॉब्लेम इझी पण होतो. तर हा व्हिडिओ बेसिकली तयार करण्याचा मोटिव हाच होता की या मेथड, ही मेथड मला माहीत होती, ही बाकी व्हिडिओ पाहणाऱ्यापर्यंत, आता भरपूर जणांना माहिती असेलही किंवा ज्यांना माहीत नाही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ मी तयार केला आहे. तर आय होप की हे तुम्हाला मी जे म्हणजे समजावून सांगितलं ते समजलं असेल, आणि जर तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता. आणखीन यामध्ये थोडे म्हणजे यामध्ये अरेंजमेंट्स करून आणखीन जे प्रॉब्लेम्स तयार होतात, जसं बेसिकली इथे आता ए कम्प्लीट वर्क इन 30 डेज आणि बी कम्प्लीट वर्क इन 45 डेज असे दिलेलं आहे. बेसिकली जर समजा हेच दिलं नाही, म्हणजे ए कम्प्लीट वर्क इन एक्स डेज असं त्या प्रॉब्लेममध्ये दिलं, तर तो कसा सॉल्व करायचा, तर हे स्ट्रक्चर कधीही हलवायचं नाही. या स्ट्रक्चरमध्ये एक्स तुम्ही पुट करू शकता, फक्त एक्स आणि 45 एल सी एम काढताना तुम्ही 45x असं कन्सिडर करावं लागेल, किंवा एल सी एम तुम्हाला ॲक्च्युली एक्स आणि 45 कॅल्क्युलेट करता, किंवा त्याच्यासाठी आपण दुसरा व्हिडिओ पण तयार करू. तुम्ही स्वतः ट्राय करून बघा, नाही जमलं तर कमेंट्समध्ये लिहा, मी तुम्हाला परत एक व्हिडिओ हा तयार करेनच. याच्यामध्ये आणखीन थोडे कॉम्बिनेशन्स आहेत, जसे की ए अँड बी वर फॉर ए आणि बी मिळून एवढ्या दिवसामध्ये काम करतात, बी अँड सी मिळून एवढ्या दिवसामध्ये काम करतात, आणि सी आणि ए मिळून एवढ्या दिवसामध्ये काम करतात. तर एचं इंडिव्हिज्युअली किती दिवसात काम करू शकतो, बी इंडिव्हिज्युअली किती दिवसात काम करू शकतो, असं पण आहे. तर असे त्याच्यामध्ये व्हरायटीज आहेत, मी ते परत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. हा जर व्हिडिओ आवडला, तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये लिहा, तर जेणेकरून मी तुमच्यासाठी आणखीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. थँक्यू.